शांततेचा अधिकार शंडांना नसतो तर शौर्यशाली आणि सामर्थ्यवान लोकांना असतो, याचा विसर संजय राऊत यांना पडला असेल. कारण गेल्या काही दिवसांपासून गुलामगिरी करायची सवय लागल्यामुळे संजय राऊत हे हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार विसरलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आपला देश गौरवशाली, वैभवशाली आणि सामर्थ्यशाली झालाय. शंड कोण आहे याचा निकाल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेनं दिला आणि तुम्हाला शंड ठरवण्याचं काम जनतेनं केलं. विधानसभेच्या निवडणुकीत देखील महाराष्ट्रामध्ये शंड कोण आहे आणि सामर्थ्यशाली कोण आहे याचा निकाल दिला आणि भारतीय जनता पार्टी महायुती ही गौरवशाली म्हणून विजयी झाली आणि शंड म्हणून तुमचा पराभव इथल्या जनतेनं केलाय. त्यामुळे शंडांची भाषा तुम्हाला करण्याचा अधिकार नाही, कारण तुम्ही स्वतः गुलाम झालेले आहात. गुलामांना बोलण्याचा अधिकार नसतो आणि शंडपणा आणि सामर्थ्यशाली कोण आहे हे सांगण्याचा देखील अधिकार नसतो. जनतेनं तुम्हाला शंड ठरवलेलं आहे. अजित पवारांच्या अपघाता प्रकरणात सीआयडीच्या मार्फत चौकशी केली जाते. व्हीएसआर कंपनी असेल किंवा त्यांचा मालक, कुणालाही पाठीशी घालण्याचं काहीही कारण नाही. सखोलपणे चौकशी करून यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावर निश्चितपणे कारवाई होणार. संजय राऊत प्रसिद्धीसाठी खोटे आरोप करणं बंद करा. सरकारच्या चौकशीमधनं व्हीएसआर कंपनी असेल किंवा त्यांचा मालक असेल त्याच्यावर निश्चितपणे दोष असेल तर कारवाई केली जाईल. कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही. तुमच्याकडे काही पुरावे, तुमच्याकडे काही तथ्य असतील तर निश्चितपणे तपास यंत्रणाला दिले पाहिजे. आणि सुनेत्राताई पवार या राष्ट्रवादीचं नेतृत्व करण्यासाठी सक्षम आहेत. त्यांनी काय करावं याचा सल्ला संजय राऊत यांनी देण्याची गरज नाही. सुनेत्राताई पवार यांच्याकडे सतत विवेक बुद्धी आहे. त्या विवेक बुद्धीनुसार त्या निश्चितपणे योग्य तो निर्णय घेतील.